आज काय नारळ आणि मी घेऊन उभे असे कोयतो. ही गापतीन इलिया. आता गापतीन राहून दे. मी सांगतोय निसर्गाची करणी आणि नारळात पाणी. आता काय मालवणी लोक ह्यो काय तुमका ओळखीचा फळ आहे का? श्रीफळ म्हणतात, नारळ म्हणतात, कोकोनट म्हणतात, नारियल म्हणताय. नारियल कैसा दिया बाई एक नारियल. हा जाऊ दे, जास्त बडबड नको. माहिती म्हणतील नुसती बडबडच करत राहतात. आता काय दाखवायचं? हा ह्यो नारळ कसो घ्यायचो? ही बघा शेंडी. हा वाजवायचो. पाण्याचा आवाज असो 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 कानातलं हल्लो पाहिजे. जर पाणी नसलं तर काय होतं सांगा? नारळ कुसतलो नाही तर काय होतं, गुडगुड्या होताला. गुडगुडा सुक्या खोबरा तयार होता. आणि तसंच आतमध्ये पाणी एकदम ह्या असतला तर तो नारळ कुसलेलो असता. आता वाजून बघायचो. मस्त सुको सणसणीत असं असं हलवलो. आता तुम्ही म्हणशाल तुम्ही कानातले हलासर हलवतास आणि पाण्याचा पापी कसे बघतले. बघा असं माझे हलत नाही कानातले. आवाज येतोच हे असा बघायचा. ह्याच्यावर न कळता नारळ किती चांगलो. आणि असं उभं घ्यायचो. उभं घ्यायचो गोल शेंडी वालो. हा आणि गोल घेतले ना तर आतमध्ये पातळ खोबरा निघतो. उबट घेतले ना तर जाड खोबरा असता. आता जाड हा की नाही फोडून बघूया. हो चला चॅलेंज. आणि जाड खोबरा असला तर खोबरा खूप पडता आणि पातळ खोबरा असला तर म्हणतात ना 20 रुपयाच्या नारळामधले 5 रुपये गावतात, वाया जातात. नाही माझी बहिणीची सासू म्हणतात चिवचिवीत नारळ गोते सुक्को सणसणीत नाही. हा चला आता पुढच्या कृतीक सुरुवात करूया. आता आमच्या बाबांनी सांगितल्यानी म्हणजे सासऱ्यांनी की बायका नारळ फोडतात तर शेंडी पूर्ण काढायची. कारण काय माका माहिती नाही. आणि पुरुष जर बापे माणूस नारळ फोडत असतील तर त्यांनी वाईट शेंडी ठेवून फोडायचे. तुमका कारण माहिती आहे तर मला कमेंट मध्ये लगेच सांगा. नाही मी दारात नाही फोडत आहे, मी माझ्या सोलकडीत फोडते. कशा काही फोडत नाही असंच नाही. आपला नामवशक पण फोडतात पण ते बायका नाही फोडत. हा बघा नारळ पूर्ण याची सुता काढून घ्यायची. नाही तर खाऊन तेवढी काय होता सगळी सुता ह्या असा केस सगळा ताटात पडतला. असा नाही केलास असा नाही केलास तरी चालत. मी दुसरी पण पद्धत दाखवते तुमका. म्हणजे आज तुम्ही 4 नारळ फोडतालात की काय? नाही नाही एकच फोडतलंय पण दाखवतलंय. असं नाही करून पण तुमका केस कसा नाही पडत तो. आता ही शीर आहे ना, ही शीर बघायची आणि थयच कोयता मारायचा. 1 2 घे बाय. ग्लास गेला फुटलो. आवाज येतो. फिरवायची आणि परत दुसरी शीर आहे थय मारायचा. बघा मधोमध. आता हय चीर पडली आहे ना थयच ह्या कोयतो असो. घे बाय घुस. अजून एकदा. नाही हो सुकोच निघालो वाटतलंय. होय काय पाणी. हा असा पाणी. आता वाजवताना ऐकल्यात आणि काय सुको निघालो. हा हे बघा पाणी एक पण थेंबो खाली पडलो नाही. असं कोयत्यात तोंडात घातलंय त्याच्या नारळाच्या. आता हई एकदा घुसवतय असा मारतय. बघा किती जाड निघालो नारळ. बोलल्या बरोबर. बघा कोकणी माणसांचा अनुभव सांगितल्याप्रमाणे निघालो की नाही जाडो नारळ. आणि फुटलो की नाही मधोमध. बघा आणि असा की नाही सुको सणसणीत. हो बघा तो तो दोन रेसिपीत मी टिप दिले. नख बुतूर गेला तर चिवचिवीत आणि नाही गेला तर सणसणीत. आता ह्यो बघा माझा नख भुतूर जात नाही इतको कडक. ह्यो बघा इथे दुखतला माझ्या म्हणजे ह्यो सुको सणसणीत. आता ह्याचा खोबरा खूप पडतला आणि असा खोबरा बघून माझी सासू खूप खुश होता की नाही. हो नारळ फोडलेल्याचा आवाज कुठल्या साशे ऐकू घेत नाही. किती फोडतो गो. 2 4 5 पाहुणे किती येतात ते सासूबाईंचे तसाच असता. आपण किती फोडून नारळात जेवण केल्याने चालता पण सुनेन किती फोडल्याने ते मोजक हवे होत. बघा घामान माकलं. आता नारळातलं पाणी एक गोट कानाला पिऊन घेत. आता खोबरा किसते वेळी ना एका हातेन किसत यायचा. म्हणजे एका हातेन म्हणजे कसा हे शिरा आहेत ना थय आधी आपण ही कानस फिरवत जायचे आणि अशी वाटी हळू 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 फिरवत जायची. दाखवते 1 2 3. माका असं हात लावची सवय आहे पण तुमका गमतला कसा. हे बघा असा मी हात वरती लावतोय पण हे बघा आधी शिरेतून असा बाहेरच्या बाजून आधी बाहेरचे शिरा सगळे काढून घ्यायचे असे खवणून घ्यायचे.
आता तुमका दाखवचा म्हणून हळू करते, नाही तर माझं स्पीड फास्ट आहे. आणि आमची आकाबाई लय ऊचा, त्यामुळे त्याच्यावर किस्ता येत नाही. आणि ही आकाबाई छोटी, ती नुसती हलत राहतली. हे बघा, असं 2 हाताचाच वापर करावा लागतो. हा, हळूहळू अशी वाटी फिरवत जायची. ही वाटी मोठी आहे आणि ही वाटी छोटी आहे. हीच किसलंय तो खोबरा बघा किती पडला, अगदी सुक्या सणसणीत. हे आता खोबरा किसलेला बघून मला एक डायलॉग आठवला. काय माहितीये? किस बाई किस, दोडक्या किस नाही, खोबरा किस, माझ्यानं खोबरं किसवना. हा, म्हणजे पुढे काय, जे का नको ता पुढचा रावा दे. नवशिक्यांका अगदी येत नसात, तर अशा या सोप्या पद्धतीने मी तुमका शिकवलंय. कसो नारळ आणायचो, ओळखायचो, कसो फोडायचो शिरेवर, कसो शेंडी न ठेवता करायचो. तर आपण जरा अनुभव शिकवलाय आणि तुमका कमेंटमध्ये सांगूचा की त्याच्या मागे काय कारण. आता आता ह्या खोबरा किसून झालेला असा, ह्याच्यापासून तुम्ही वाटप बनवा, नारळाची वडी बनवा, सोलकडी बनवा, नारळाचा टोमॅटोचं दूध सार बनवा, नारळाचा दूध बनवा, त्या दुधात तुम्ही चटणी, कोळंबी भात बनवा, चटणी बनवा, आंबे तर आता कैरे इलेचं चटणी बनवा, खोबऱ्याचो. नाहीतरी काय करा, शिवरा वर शिवरा, भाजी. शिवाय चुरण बनवून मोदक करा. मोदकाची रेसिपी तर होत, सगळ्याची लिंक देतो खाली. हा, खोबऱ्याशिवाय आमचं तरी कोकणी जेवण परिपूर्ण नाही. हो, खोबऱ्याशिवाय मालवणी माणूस अर्धो. हो, खरंच अर्ध. खोबऱ्याला जर तर आम्ही जेवचू नाही हा. एक दिवस कोणाकडे जेवतला चांगला वाटला, 2-3 दिवसानंतर म्हणतात खोबरा नाही ना, असा पातळ पुळकवणी पाणी भरून देत. हा की नाही, म्हणून सांगते असो नारळ ओळखा आणि असा खोबरा की शिका नवशिक्यांनी. चला, आणि परत किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमका काय काय अनुभव हवे असतील तर आमका कमेंटमध्ये सांगा. खोबऱ्याबरोबर आणखीन काय कसं चिरूचा कापूचा तर आम्ही नक्की दाखवतो प्रयत्न करू. झाला बडबड जास्त, भेटूया पुढच्या रेसिपी. धन्यवाद. धन्यवाद.